प्रणाम. प्रेम हा आपल्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. आपल्या नातेसंबंधांमध्ये ज्या ठिकाणी जवळीक असते, काळजी असते, ओढ असते, त्याला आपण प्रेम म्हणतो. पण बरेचदा ज्या ठिकाणी जवळीक असते, काळजी असते, एकमेकांविषयी ओढ असते, तिथेच त्याच्यासोबत त्या नात्यामध्ये तणाव आणि अस्वस्थता पण असते आणि एकमेकांना दुखावणं पण असतं. अशावेळी प्रश्न पडतो की प्रेम आहे तर मग ही अस्वस्थता, हा तणाव, हे एकमेकांना दुखावणं हे कसं आलं? ज्या ठिकाणी असा तणाव आणि अस्वस्थता आहे, एकमेकांना दुखावणं आहे, त्याला प्रेम कसं म्हणायचं? हा प्रश्न आपल्याला पडतो. हा प्रश्न प्रत्येक नात्यात येतो आणि तो स्वाभाविक, नॅचरल आहे, अगदी ह्युमन आहे. पण खऱ्या अर्थाने प्रेम समजून घेण्यासाठी आपल्याला वरून प्रेमासारखीच दिसणारी आणखी एक गोष्ट समजून घ्यावी लागते. ती गोष्ट म्हणजे आसक्ती. आसक्ती ही प्रेमासारखीच दिसते म्हणून ती ओळखायला कठीण असते. प्रेम आणि आसक्ती या बाहेरून अगदी सारख्याच दिसत असल्या तरी त्या दोन गोष्टी आतून पूर्णपणे भिन्न आहेत, वेगळ्या आहेत. हा प्रेम आणि आसक्तीमधला फरक आपण काही बेसिक महत्त्वाच्या मुद्द्यांच्या आधाराने समजून घेऊ. पहिला मुद्दा आहे परावलंबित्व, दुसऱ्यावर अवलंबून असणं, डिपेंडन्सी. आसक्तीमध्ये आपलं सुख आणि शांतता हे दुसऱ्यावर अवलंबून असतं. आपलं समाधान हे दुसऱ्या व्यक्तीच्या वागणुकीवरून ठरत असतं. आणि प्रेमात आपलं सुख, आपली शांतता, आपलं समाधान हे दुसऱ्या व्यक्तीच्या वागणुकीवर अवलंबून राहत नाही. तिथे आपलं मन स्वतंत्र राहतं. तिथे दुसऱ्या व्यक्तीच्या व्यक्तित्वाचा, त्याच्या अस्तित्वाचा, त्याच्या स्वतंत्र व्यक्तिगत अस्तित्वाचा पूर्ण आदर असतो. दुसरा मुद्दा आहे अपेक्षा, एक्सपेक्टेशन्स. आसक्तीमध्ये दुसऱ्याकडून सतत काहीतरी अपेक्षा असतात. दुसऱ्यासाठी काही केल्यानंतर त्याने आपल्याकडे लक्ष द्यायला हवं, आपल्याला मानायला हवं, किंवा मग एखादी खात्री हवी असते. जेव्हा म्हणेल तेव्हा लगेच त्याने उपस्थित राहण्याची अपेक्षा असते. दुसरी व्यक्ती जे काही करेल ते फक्त माझ्यासाठीच असायला हवं, त्या व्यक्तीने माझ्या मर्जीनेच वागायला हवं आणि त्या व्यक्तीचा आनंद हा पूर्णपणे माझ्यावरच अवलंबून असायला हवा, असा आसक्तीमध्ये एक आग्रह असतो. आणि प्रेमात दुसऱ्याकडून अपेक्षा खूप कमी असतात. अपेक्षा जवळजवळ नसतातच. समोरच्या व्यक्तीमध्ये थोडाफार बदल झाला तरी किंवा त्याच्याकडून काही अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तरी त्या नात्यात दुरावा निर्माण होत नाही. त्या नात्यात एक स्थिरता असते. आसक्तीमध्ये असं नसतं. आसक्तीमध्ये काही अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर लगेच दुरावा निर्माण होतो. नंतरचा मुद्दा आहे भीती, फिअर. आसक्तीमध्ये समोरच्या व्यक्तीत स्वाभाविकपणे जर थोडाफार काही बदल झाला, ती व्यक्ती थोडी दूर झाली किंवा एखाद्या बाबतीत त्या व्यक्तीकडून नकार मिळाला तर मन अस्वस्थ होतं. सतत एक चिंता राहते. ती व्यक्ती आपल्याला सोडून जाण्याची एक भीती असते. पण प्रेमात अशा प्रकारची कुठलीही चिंता किंवा भीती नसते. तिथे मन स्थिर राहतं. कारण प्रेमाचं नातं हे पूर्णपणे विश्वास आणि स्वीकारावर आधारलेलं असतं. नंतरचा मुद्दा आहे नियंत्रण, पकड, पझेसिव्हनेस किंवा कंट्रोल. आसक्तीमध्ये दुसऱ्या व्यक्तीला पक्क धरून ठेवण्याची इच्छा असते.
त्याला बंधनात नियंत्रणात ठेवण्याची इच्छा असते. पण ज्या ठिकाणी प्रेम असतं त्या ठिकाणी नियंत्रण किंवा बंधन अजिबात नसतं. त्या नात्यात स्वातंत्र्य असतं. या नात्यात एक प्रकारची सहजता, स्पष्टता आणि नैसर्गिकता असते. नंतर आहे टिकाव किंवा स्थिरता, स्टॅबिलिटी. आसक्तीमध्ये दुसऱ्या व्यक्तीमध्ये होणारा बदल, त्याच्याकडून असणाऱ्या अपेक्षा आणि सोडून जाण्याची भीती यामुळे नात्यात सतत एक अस्वस्थता असते. त्यामुळे त्या नात्यात स्थिरता राहत नाही आणि म्हणून ते नातं कमी टिकतं. पण प्रेमाचं नातं हे अंतर्गत स्थैर्यावर म्हणजे आतल्या स्थिरतेवर आधारित असतं. त्यामुळे ते नेहमी शांत आणि स्थिर असतं आणि म्हणून ते दीर्घकाळ टिकतं. आसक्ती आणि प्रेम यातला फरक आणखी काही मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येतो, पण आपण ह्या ठिकाणी फक्त 5 महत्त्वाचे आणि बेसिक अगदी फंडामेंटल फरक पाहिले. ते म्हणजे परावलंबित्व म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणं, अपेक्षा, भीती, नियंत्रण आणि स्थिरता. जेव्हा आपल्या प्रेमाच्या नात्यात अस्वस्थता, तणाव, दुरावा निर्माण होतो, तेव्हा आसक्ती आणि प्रेम यामधले हे 5 बेसिक फरक जरी आपण लक्षात घेतले तरी आपल्या नात्यात जवळीकता, आपुलकी आणि एकमेकांविषयींची निकोप ओढ कायम ठेवण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की प्रेम आणि आसक्ती या एकाच नात्यात एकत्र असू शकतात. बहुतेक वेळा असतातच. प्रेम पूर्णपणे शुद्ध किंवा पूर्णपणे आसक्त असं कधीच नसतं. दोन्ही मिसळलेली असतात. कुठे आसक्ती जास्त असते तर कुठे प्रेम जास्त असतं आणि ते अगदी मानवी आहे, त्यात दोष काही नाही. मुद्दा इतकाच आहे की आपण ते ओळखतो का? मुद्दा आसक्ती नाकारण्याचा नाही, ती ओळखण्याचा आहे. कारण जिथून आपल्याला आसक्ती दिसायला लागते, लक्षात यायला लागते, तिथूनच प्रेम अधिक खरं आणि समंजस व्हायला लागतं. आसक्ती कमी करणं म्हणजे प्रेम कमी करणं नाही. उलट आसक्ती कमी झाली की प्रेमात सखोलपणा, आदर आणि स्थिरता आपोआप वाढायला लागते. आणि आसक्ती म्हणजे काही पूर्णपणे वाईट गोष्टही नाही. माणूस नात्यांमध्ये जोडला जाणं, जवळीक हवी असणं, काळजी वाटणं हे सगळं अगदी नैसर्गिक आणि मानवी आहे. प्रश्न आसक्ती असण्यात नाही तर ती कशी आहे, तिचं स्वरूप कसं आहे, प्रश्न यामध्ये आहे. जेव्हा आसक्ती भीतीवर आधारित असते, दुसऱ्याला पकडून ठेवते आणि आपलं सुख पूर्णपणे दुसऱ्यावर अवलंबून ठेवते, तेव्हा ती आपल्याला बंधनात टाकते. पण निकोप आसक्ती नावाची पण एक गोष्ट असते, हेल्दी अटॅचमेंट. या निकोप आसक्तीत जवळीक असते पण दुसऱ्याच्या मनावर ताबा नसतो. काळजी असते पण हक्क गाजवणं नसतं. आपण एकमेकांशी जोडलेलो असतो पण दुसऱ्याचं स्वातंत्र्यही आपल्याला मान्य असतं. अशा आसक्तीत नातं महत्त्वाचं असतं. अशी निकोप आसक्ती उलट नात्याला आधार देते, बंधनात टाकत नाही. आणि ही निकोप आसक्तीच हळूहळू खऱ्या आणि निर्मळ प्रेमामध्ये रूपांतरित होत असते. प्रणाम. धन्यवाद.